नमस्कार, स्वागत आहे आपलं फेमस मालवणी कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने पावभाजी कशी बनवायची हे पाहूया। हे पहा, खूप छान रंग आलाय। चला मग त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती पाहून घेऊया। त्यासाठी पहा, आपण इथे काही भाज्या स्वच्छ निवडून घेतलेल्या आहे। त्यामध्ये 1 वाटी मटार आपण सोलून धुवून घेतलेला आहे। 2 बटाटे त्याच्या साली काढून त्याला फोडी करून घेतलेला आहे। इथे आपण फ्लावर घेतलाय बारीक चिरून, स्वच्छ धुवून घेतलाय। इथे आपण शिमला मिरची घेतलेली आहे बारीक चिरून। आता हे सर्व भाज्या आपण एका कुकरमध्ये घालून घेऊया। त्यासाठी पहा, आपण इथे एक कुकर घेतलेला आहे। त्यामध्ये आपण मटार घालूया। इथे आपण जो शिमला मिरची बारीक करून घेतलाय त्यातली अर्धी शिमला मिरची आपल्याला कुकरमध्ये घालायची आहे। फ्लावर घालूया। बटाट्याच्या फोडी घालूया। आता ह्यामध्ये आपण पाणी घालून घेऊया 2 ग्लास। थोडंसं मीठ घालून घेऊया आणि आता कुकरचं झाकण लावून त्याला शिट्टी लावून 3 शिट्ट्या आपण काढून कुकर थंड करून घेऊया। या ठिकाणी आपल्या 3 शिट्ट्या होऊन कुकर छान थंड झालाय। आता आपण झाकण उघडून घेऊया। हे पहा, छान आपल्या भाज्या शिजलेल्या आहे। आता ह्यातलं जे पाणी आहे ते आपण एका भांड्यात काढून घेऊया। हे पहा, या पद्धतीने इथे आपण एक मॅशर घेतलाय, त्याच्याने आपल्याला भाज्या मॅश करून घ्यायचं आहे। अगदी सोपी पद्धत आहे। या पद्धतीने तुम्ही पावभाजी बनवून पहा, खूप छान होते। हे पहा, छान मॅच झालेलं आहे। आता जे आपण पाणी काढून ठेवलेलं वेगळं तेही घालून घेऊया। एकदा मॅश करून घेऊया। भाज्या बघा छान आपल्या मॅच झालेल्या आहे। आता आपण रेसिपीला सुरुवात करूया। तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपला फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा आणि तसेच बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल। आणि हा रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा। चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया। पावभाजी बनवण्यासाठी पहा, आपण इथे 2 मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे। 2 टोमॅटो आपण बारीक चिरून घेतलेला आहे। इथे आपण एक मोठ्या आकाराचा बीट बारीक किसून घेतलेला आहे। ह्याच्याने पावभाजीला कलर छान येतो। इथे आपण शिमला मिरची घेतलेली आहे अर्धी वाटी। ह्यातली ही अर्धी शिमला मिरची आपण भाज्या बॉईल करताना वापरलेला आहे। इथे आपण आलं लसूण हिरवी मिरची आणि कोथिंबीर ह्यांची पेस्ट बनवून घेतलेली आहे। चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया। कढई पहा छान गरम झाले, त्यामध्ये बटर घालून घेऊया। थोडंसं फिरवून घेऊया। आता आपण 2 मोठे चमचे तेल ओतून घेऊया। छान मिक्स करून घेऊया। आता आपण बारीक चिरलेले कांदे घालून घेऊया। परतवून घेऊया। कांदा नरम होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे 2 ते 3 मिनिटं। कांदा पहा हलकासा लालसर होत आलाय। आता आपण बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालून घेऊया। किसून घेतलेला बीट घालून घेऊया। शिमला मिरची घालूया।
आता आपण हिरवं वाटण घालूया. आलं लसूण हिरवी मिरची आणि कोथिंबीर ह्यांची पेस्ट घेतली ती घालूया 2 चमचे. आता चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. अगदी सोपी रेसिपी आहे. या पद्धतीने तुम्ही पावभाजी बनवून पहा. आता छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा छान मिक्स झालेलं आहे. बीट घातल्यामुळे पहा कलर आत्ताच खूप छान आलेला आहे. आता आपण ह्यावरती झाकण घालूया 5 मिनिटासाठी. झाकण उघडून घेऊया. हे पहा छान तेल सुटायला सुरुवात झालंय. एकदा आपण फिरवून घेऊया. आता आपण काही मसाले घालून घेऊया. पाव चमचा हळद घेतले ती घालूया. 1 चमचा आपण मालवणी मसाला घालूया. अर्धा चमचापेक्षा जरा जास्त पावभाजी मसाला घेतलाय तो घालूया आणि छान याला एकजीव करून घेऊया. अगदी सोपी रेसिपी आहे आणि चवीला खूप छान लागते. या पद्धतीने तुम्ही पावभाजी बनवून पहा. छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा छान मिक्स झालेलं आहे. आता आपण उकडवून मॅश करून घेतलेल्या भाज्या घालून घेऊया. छान एकजीव करून घेऊया. हे पहा सर्व छान एकजीव झालेलं आहे. आता आपण 10 मिनिटाची वाफ काढून घेऊया म्हणजे छान पावभाजी आपली तयार होईल. या ठिकाणी 10 मिनिटं झालेली आहे आणि पावभाजी आपली खूप छान तयार झाले. कलर पहा आणि तरी पण खूप छान आलेले आहे. आता आपण गॅस बंद करूया. कोथिंबीर घालूया. खूप छान आपली पावभाजी तयार झाले घरच्या घरी. या पद्धतीने तुम्हीही बनवून पहा. आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू एका छानशी रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.